कर्जमुक्ती दीडपट हमी भाव देण्याचं विधेयक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी लोकसभेमध्ये मांडणार आहेत. त्यासाठी अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीनं राजकीय पक्षांची गोलमेज परिषद दिल्लीमध्ये आयोजित केली. शेतकऱ्यांच्या हमी भावासंदर्भात दोन खासगी विधेयकं मांडली जाणार आहेत. त्या विधेयकाला पाठिंबा देण्याकरता या गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला खासदार राजू शेट्टी यांच्यासह शरद यादव आणि आम आदमी पक्षाचे नेते उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी जे आपल्या सोबत आहेत, त्याच्या या बैठकीमधून इतर पार्टीसुद्धा सोबत आहेत असं दिसतंय. परंतु यावर विशेष अधिवेशन घेण्याची आपण मागणी करताय. सरकार ते कबूल करेल का काय वाटतं? कारण ज्या पद्धतीनं आता संसद चालत नाही असंही स्पष्टपणे दिसतंय. सरकारला आमची मागणी मान्य करावीच लागेल. अच्छा. कारण या सगळ्यांना शेवटी गावात यायचं आहे आणि जर शेतकऱ्यांच्या भावनेची कदर केली नाही तर शेतकरी सीमेवरच दगड घेऊन उभा राहिला हे विसरू नये. दोन विधेयक महत्त्वाची कोणती आहेत, त्याच्यामध्ये काय काय? पहिलं विधेयक आहे ते शेतकऱ्याच्या डोक्यावर आज जे काही कर्ज आहे ते अनैतिक आहे, त्यामुळं पूर्णपणे त्या कर्जाची जबाबदारी सरकारनं घेऊन सातबारा कोरा करावा आणि ते कायद्यानं त्याला जो अधिकार दिला पाहिजे अगदी खाजगी सावकारासहित सगळा सातबारा कोरा झाला पाहिजे. आणि दुसरं बिल आहे ते स्वामीनाथन यांच्या शिफारस या ज्या 2007 साली दिलेल्या होत्या त्या शिफारसीनुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. जर सातवा वेतन आयोग मंजूर करत असताना ज्या तारखेला सरकारनं स्वीकारला त्या तारखेपासून फरकाची रक्कम पगारामध्ये दिली जाते, तर 2007 सालापासून आमची जर का फरकाची रक्कम काढली तर सरकार आम्हाला देणं लागेल. जेवढं कर्ज आहे त्याच्या दुप्पट आमचं येणं सरकारकडून लागतं. आम्ही म्हणतो की आम्हाला फरकाची रक्कम नको, फक्त तुम्ही वेळेवर तो आयोग लागू न केल्यामुळं जे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज झालं त्या कर्जाची जबाबदारी घेऊन त्यातनं शेतकऱ्याला मोकळं करा, एवढीच मागणी आहे. याला सगळ्या राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. रामराज शिंदे मीडिया दिल्ली. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.